गुरुपौर्णिमा हो भारतीय धार्मिक उत्सव सगळ्या आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंक मान दिवपा खातीर समर्पित असा। गुरु हो आदर्शाचो प्रतीक जो मार्ग दाखयता। गोयच्या वेगवेगळ्या शाळांनी बुधवारा गुरुपौर्णिमा उमेदीन मनयली। त्या निमतान शिक्षकांसयत भुरग्यांनी पालकांचे पूजन केले। पळयात काय उमेदीचे खैर। पहिला नमस्कार त्या परमेश्वराला ज्याने शिवामध्ये संघर्ष केला तो संघर्ष केल्याचं सामर्थ्य दिले। दुसरा नमस्कार आणि ज्याने स्वतः डोळ्याचे अश्रू भरपूर आपल्या चेहऱ्यावरती हास्य देते। तिसरा नमस्कार गुरूंना फक्त पुस्तक शिकवले नाही तर एक चांगला माणूस होण्याची हे गुरुनी दिले। चौथा नमस्कार तर प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी साथ दिली त्यांनाही आणि ज्यांनी अर्धवटी सोडले त्यांनाही, कारण त्यांनी माणूस ओळखायला शिकवले। गुरु म्हणजे वर्गात उभारलेला शिक्षक नसतो, आपल्या जगण्याचा अर्थ शिकवणारा प्रत्येक अनुभव नातं आणि प्रत्येक वेदना असतात। अशा प्रत्येक गुरुला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मी रुपल रमण चोडणकर गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने PMC शासकीय प्राथमिक विद्यालय चिंचोळे येथे विद्यार्थ्यांमध्ये मूल्य संस्कार रुजवण्याच्या उद्देशाने विविध सांस्कृतिक व मूल्याधिष्ठित उपक्रमाचे आयोजन करण्यात आले। आजच्या वेगवान आणि बदलत्या युगात आदर, कृतज्ञता, नम्रता व शिस्त यासारख्या जीवन मूल्याचे समर्थन करणे ही काळाची गरज आहे। मी अर्चना यादव PMC सरकारी प्राथमिक विद्यालय चिंचोळे येथे शिक्षिका। आज गुरुपौर्णिमा। आम्ही आई वडील हेच मुलांचे पहिले गुरु असून त्यानंतर शिक्षक त्यांच्या ज्ञान, संस्कार आणि व्यक्तिमत्व घडवण्याच्या प्रवासातील खरे मार्गदर्शन असतात। हा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यात आला आहे। माझ्या स्कूलाचे नाव PMC गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल चिंचोळे, पणजी, गोवा। आज किती आहे? आज गुरुपौर्णिमा। किती आहे गुरुपौर्णिमा? गुरुपौर्णिमा म्हणजे जे आमकां मा डॅडी आमकां बरी दिशा
दाखयता, शिक्षक आमकां शिकयता, तेज्या लागून आमकां एक गुरू पौर्णिमा म्हणून दीस दिला. आणि कितें करता तुम्ही आता ह्या टिचरीक? ह्या दिसा आमी टिचरीक बी विश करता, पाया पडटा, आरती करता. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे मम्मी पप्पा आम्हाला चांगली शिक्षा देतात. आज हमने गुरु पूर्णिमा मनाया. हमारा गुरु मम्मी पापा शिक्षक होते हैं. मम्मी पापा शिक्षक हमको अच्छा रास्ते में लगते हैं, खराब रास्ते में कभी नहीं चलाते हैं. हम इसलिए हम गुरु पूर्णिमा मनाते हैं.